नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. भाविकांना आलेले विविध अनुभव रोज तुमच्या समोर घेऊन येत असते. जर का तुम्हाला हे अनुभव आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्हाला तुमचे देखील काही अनुभव शेअर करायचे असतील तर ते तुम्ही मला कॉमेंटद्वारे फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर लिहून पाठवू शकता. फेसबुक आणि इंस्टाग्रामची आयडी आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याबरोबर कुशल दादा यांचा अनुभव शेअर करत आहे. दादा म्हणतात, कालच मी माझा एक अनुभव शेअर केला. त्यात कसं, मला महाराजांच्या कृपेने एका भल्या जोडप्याने मदत केली व त्या भल्या व्यक्तीने मला त्यांच्या ऑफिसमध्ये काम देऊन त्या ऑफिसमध्ये राहण्याची आणि माझ्या जेवणाची सोय करून दिली याचं वर्णन केलं. आज मी माझा दुसरा अनुभव शेअर करत आहे. त्यापूर्वी रेवती चॅनलचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी माझा अनुभव प्रसारित केला. तर मी त्या गृहस्थ यांच्या 2 BHK फ्लॅटमध्ये तळमजल्यावर ऑफिस होते आणि ते त्यांचे फ्लॅटच्या वरील फर्स्ट फ्लोअरवरतील फ्लॅटमध्ये राहत असत. मी दिवसभर साहेबांचे ऑफिस, घर हे सगळे काम करत असे. त्यांनी देखील मला एक चाकरगडी म्हणून नाही तर त्यांच्या कुटुंबाचा एक भाग म्हणून स्वीकारले होते. मला साहेबांनी सुरुवातीला कामाचे पैसे दिले नाही, पण 2 वेळचे जेवणाचा डबा लावून दिला व ऑफिसमध्ये राहण्याची परवानगी दिली. माझ्यासाठी तेवढंच पुरं होतं, कारण रस्त्यावर उपाशीपोटी भटकण्यापेक्षा ते माझ्यासाठी खूप चांगलं होतं. मी तिथे काम करत असताना जेव्हा हळूहळू माझ्याबद्दल त्या कुटुंबाला विश्वास बसत गेला तेव्हा आमचे साहेब मला अधूनमधून थोडेफार पैसे देऊ लागले. त्यावेळी माझे बँकेत खाते वगैरे नव्हते. मी ते पैसे जमा तरी कुठे करू असा विचार आला, कारण दिवसभर ऑफिसमध्ये साहेबांचे 5-6 सहकारी काम करत, शिवाय बाहेरून येणारे जाणारे देखील लोक असत. अशावेळी मी माझे पैसे ऑफिसमधील कुठल्या ड्रॉवर किंवा कपाटात ठेवू शकत नव्हतो. माझ्यासाठी ते पैसे खूप महत्त्वाचे होते, कारण अडीअडचणीच्या वेळी तेच पैसे माझ्या कामात येणार होते. मी ते पैसे ऑफिसमध्ये कुठे लपवून ठेवावे की जेणेकरून ते कोणाच्या हाती लागू नये म्हणून एखादी सुरक्षित जागा शोधत होतो. पण मला दिसलं की ऑफिसमध्ये काम करणारे हे प्रत्येक ठिकाणी दिवसभरात हात घालत, असं कुठलंही कपाट, ड्रॉवर किंवा एखादी जागा नव्हती जिथे कोणी हात लावत नसे. मग खूप दिवस मी निरीक्षण केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की एकच काम होतं जे ऑफिसमध्ये फक्त मी एकटाच करत असे व त्या ठिकाणी सहसा कोणीच हात घालत नसे. व ते म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये दररोज 4 वर्तमानपत्रं येत, 2 मराठी व 2 इंग्रजी. त्या वर्तमानपत्राची रद्दी महिनाभरातच ढीगभर होत असे. ते गोळा करून नीट बांधून एका बाजूला ठेवण्याचं काम माझं होतं. मी जर एकदा रद्दीच्या पेपरचा गठ्ठा बांधून ठेवला की मग त्या रद्दीच्या गठ्ठ्याला रद्दीवाल्यास विकेपर्यंत कोणीही हात लावत नसे. मग मी ऑफिसमधूनच एक कोरे पाकिट घेतले, माझे पैसे एका कोळ्या कागदात गुंडाळून तो कागद त्या पाकिटात ठेवून दिला. पण तो कागद पैशाला गुंडाळण्यापूर्वी मी त्या कागदाच्या एका कोपऱ्यात बारीक अक्षरात ब्रह्मांड नायक असं लिहून ठेवलं होतं, जेणेकरून ते एखाद्याला सापडलं व त्याने ते पैसे त्याचे असल्याचा खोटा दावा केला तर मी ती लिहिलेली खून पटवून ते पैसे माझे आहेत असं सिद्ध करू शकेल. मी ते पैसे रद्दीच्या पेपरच्या गठ्ठ्यातील एका पेपरमध्ये घालून लपवून ठेवले. आता माझे पैसे सुरक्षित राहावे म्हणून मी महाराजांना मनातच बोललो की माऊली, तूच माझ्या जमापुंजीची ताबेदार, करावा लेकराचा सांभाळ. मग मी अगदी निश्चिंत होतो की आता माझे पैसे सुरक्षित आहेत. असंच काही दिवस निघून गेले. मग एकदा साहेबांना महत्त्वाच्या कामासाठी पुण्याला जायचं होतं. साहेब हे त्यांच्या कारनेच कुठेही जात. मी त्यांच्याकडे कामाला लागल्यापासून साहेब यांना बाहेरगावी जायचं असलं तर ते मला सोबत घेऊन जात. मग त्या दिवशी पुण्याला जायचं म्हणून मी व साहेब पहाटेच पुण्याला त्यांच्या कारने निघून गेलो. आम्हाला रात्री घरी यायला खूप उशीर होणार होता, कारण
प्रवासच 5-7 तासांच्यापेक्षा जास्त होता. साहेब जेव्हा जेव्हा बाहेरगावी जात तेव्हा मॅडम ह्या वेळात वेळ काढून ऑफिसमध्ये बसत. आता मॅडम ह्या एक गृहिणी असल्याने ते ऑफिसमध्ये आल्या की त्यांचं बारीक लक्ष हे ऑफिसच्या कामापेक्षा तिथल्या नीटनेटकेपणा व साफसफाईकडे जास्त असत. मला कल्पना नव्हती की नेमकं आम्ही ज्या दिवशी पुण्यास गेलो त्याच दिवशी मॅडम या ऑफिसमध्ये आल्या. त्यांचं लक्ष मी बांधलेल्या रद्दीच्या गठ्ठ्याकडे गेलो व त्याच वेळेस रस्त्यावरून एक रद्दीवाला आवाज देत जात होता. ते ऐकून मॅडम यांनी ती रद्दी त्या रद्दीवाल्यास विकून टाकली. आम्ही पुण्याहून रात्री जवळजवळ 2-2:30 वाजता परतलो. खूप झोप लागली होती म्हणून मी आल्या आल्या गाढ झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ऑफिसची झाड लोड करत होतो तेव्हा माझी नजर पेपरची रद्दी ठेवली होती तिकडे गेली, तर मला खूप मोठा धक्काच बसला कारण तिथे तो गठ्ठाच नव्हता. मी ऑफिसमध्ये सगळीकडे तो रद्दीचा गठ्ठा शोधू लागलो पण मला काही दिसेना. त्याचवेळी मला वरून मॅडम यांनी चहापाणी करण्यासाठी वर बोलवलं. मी जेव्हा वर चहा प्यायला गेलो तेव्हा हळूच मॅडम यांना विचारलं की ऑफिसमधील रद्दीचा गड्डा कुठे गेला. तेव्हा मॅडम म्हणाल्या की काल रद्दीवाला आला होता, मी त्याला देऊन टाकला. ते ऐकून तर माझा चेहराच उतरला. माझा उतरलेला चेहरा पाहून मॅडम मला म्हणाल्या, का रे तुला रद्दी विकून आलेले पैसे हवे होते का? तेव्हा मी मानेनेच नकार देत खाली मान घातली. मग मॅडम यांना जरा जास्तच नवल वाटलं व त्यांनी मला इतकं निराश का झालास म्हणून विचारलं. मग मी साहेब व मॅडम यांना सगळं सांगितलं तेव्हा मॅडम यांनी कपाळावर हात मारून अरे देवा असं म्हटलं व मला हसत म्हणाल्या, तुला पैसे लपवायला दुसरी जागा मिळाली नाही का? मी काहीच बोललो नाही. तेवढ्यात साहेब आणि मॅडम यांचा मुलगा ध्रुव म्हणाला, पण त्या रद्दीच्या पेपरमधून काही पेपर मी काढून घेतले होते कारण मला माहीत आहे की बाबांना आपल्या गाडीची कास पुसण्यासाठी न्यूजपेपर लागते, व त्याने पटकन जाऊन तो पेपर घेऊन आला. ते फक्त 10-15 पेपर होते. मी मनातच महाराजांना प्रार्थना केली की माझे पैसे ह्या उरलेल्या पेपर्समध्येच असावे. मग साहेब एक एक वर्तमानपत्र उघडून पाहू लागले आणि खरंच त्यातील एका पेपराच्या आत माझे ते पैशाचं पाकिट सही सलामत होतं. खरेच महाराजांनी माझे पैसे सुरक्षित ठेवले होते, त्यांना आपल्या भक्ताची काळजी होती हेच त्यांनी ह्यातून दाखवून दिले. मी तर महाराजांचा खूप ऋणी आहे, त्यांनी माझा सांभाळ त्यांच्या बालकाप्रमाणे आजपर्यंत केला. जय गजानन श्री गजानन गण गण गणात बोते. दादा तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर केला. आणि तुम्हा सगळ्यांना दादांचा अनुभव कसा वाटला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. आता वेळ आहे प्रश्नमंजूषेतील आपला आजचा प्रश्न विचारण्याची. आजचा प्रश्न असा आहे की खालील ओवीतील रिक्त जागा भरा. माय जैसी लेकराला प्रेमे धरी पोटाला, तेवी --- धरिते झाले महाराज. तर जिथे --- आहे तिथला शब्द तुम्हाला सांगायचा आहे. आता बघूया मागील प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे. तर उत्तर आहे, महाराजांचे भक्त रतनलाल यांच्या वडिलांचे नाव बालचंद आणि ज्यांनी बरोबर उत्तरं दिली आहेत त्यांची नावे पुढीलप्रमाणे. पहिलं राजेश फरांदे, 2 मिस्टर हर्षित, 3 सौपुष्पा बनसोड, 4 विश्वास बनसोड, 5 योगेश भूमकर, 6 सीमा पाटील, 7 ज्योत्स्ना जाधव, 8 पपिता भुरखंडे, 9 प्रकाश आदिवारेकर, 10 रमेश काळे, 11 सविता चौगुले, 12 संगीता शिंदे, 13 बिट्टूस, 14 नेहा नरेदी, 15 रवीना देसाई, 16 रामेश्वरी देसाई, 17 स्वाती मगदम, 18 सुनील गिरी, 19 ललिता क्षीरसागर, 20 शैलेंद्र खोत, 21 रोहिणी डांगे, 22 कुसुम पडवळ, 23 वैभव गोळे, 24 मंगेश पुरी, 25 विद्या वानखेडे, 26 सुप्रिया वाघ, 27 जया डोळस, 28 गजानन मेहरे. तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा जास्तीत जास्त सहभाग घेत रहा आणि बरोबर उत्तरं देत रहा.
आणि जर का तुम्हाला आपला आजचा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. आणि तुम्ही देखील तुमचे अनुभव मला कॉमेंटद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम किंवा आपल्या जीमेलच्या आय डीवरती लिहून पाठवू शकता. फेसबुक, इंस्टाग्राम आणि जीमेलची आय डी आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु गजानन माऊली नमः, गण गण गणात बोते.